ठाकरे सरकारान काडिल्ल्या सगळ्या जीआरांचो फेरविचार करपाचो निर्णय शिंदे फडणवीस सरकारान घेतला। अल्पमतात आयिल्ल्या ठाकरे सरकारान आपल्या निमण्या दिसांनी एका दिसा 400 जीआर काडिल्ल्याचो आरोप देवेंद्र फडणवीसान केला। बजेट नासतना लेगीत हे सगळे जीआर काडून ठाकरे सरकारान अर्थव्यवस्थेतले ताण वाडयला। ताका लागून सगळ्या जीआरांचो आमी नियाळ घेतले अशें फडणवीसान जाहीर केला। ह्या जीआरान आदित्य ठाकरेच्या पर्यावरण खात्यान काडिल्ल्या जीआराचो सुद्धा आस्पाव आसा। आदित्य ठाकरेंकडे जे पर्यटन विभाग होतं त्याचा एकटा पर्यटन विभागाच्या संदर्भात नाही, एकूणच सरकारचं समर्थन संपल्यानंतर 400 जीआर काढण्यात आले आहेत आणि 5 पट पैसे वाटून टाकण्यात आले आहेत। बजेटचाही विचार करण्यात आलेला नाही। अशा प्रकारे जर आपण चालू दिलं तर सरकारचा भट्टा बसेल। या ठिकाणी अक्षरशः सरकारच्या तिजोरीवर त्याचा मोठा भार होईल। म्हणून याचा रिव्ह्यू नीट चाललेला आहे, तो रिव्ह्यू आम्ही करू। तो व्यक्ती म्हणून कुठल्या आदित्य ठाकरेंची मिनिस्ट्री किंवा फलाण्याची मिनिस्ट्री नाही, सगळ्यांचा त्या ठिकाणी रिव्ह्यू चाललेला आहे।